नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक निसर्ग चित्र पाहणार आहोत. ते मी स्केच करून त्याचे मी स्केचिंग केले आहे. ते आज आपण रंगवायचे कसे ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आपले चित्र आता रंगवून पूर्ण झालेले आहे. तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंटमध्ये कळवा. जर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.